हॅलो फ्रेंड्स, मी भानुदास आपलं कॅटलिस्ट करिअर इन्स्टिट्यूटमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या नेहमीच्या द हिंदू, इंडियन एक्सप्रेस आणि लोकसत्ता या वर्तमानपत्राच्या ॲनालिसिस सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे, ज्यामध्ये आपण UPSC, MPSC आणि कंबाईंड या एक्झामसाठी पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा, मग ते ऑब्जेक्टिव्ह असो किंवा वर्णनात्मक, दोन्हीच्या दृष्टीने आपण काय करंट अफेअर्समध्ये आजच्या न्यूज पेपर्समध्ये वर्तमानपत्रात कोणत्या महत्त्वाच्या बातम्या आल्यात त्याच्याविषयी चर्चा करत असतो. ठीक आहे, तर चला सुरुवात करूयात. मग पहिली बातमी आहे बघा, फिजिक्समध्ये नोबेल प्राइज मिळालं त्याच्याविषयीची पहिली न्यूज आहे आज. काल आपण मेडिसिनमध्ये जे नोबेल प्राइज मिळालं आहे त्याच्याविषयी चर्चा केली आणि काल आपण बघितलं की कशा प्रकारे मायक्रो RNA, ठीक आहे, मायक्रो आपले जे mRNA असतात त्याच्यावर एक मायक्रो RNA या नावाचा एक नवीन घटक त्यांनी शोधलेला होता. आणि म्हणजे ट्रान्सक्रिप्शन प्रोसेस असते बघा, ट्रान्सलोकेशन, ट्रान्सक्रिप्शन, अशा आपण ज्यावेळेस एखादं प्रोटीन निर्मिती करतो आपल्या शरीरामध्ये होत असते, तशा त्या फेजेस आहेत. मग त्याच्यामध्ये mRNA, tRNA आणि rRNA हे 3 RNA घटक काम करत असतात. त्याच्यामध्ये mRNA मध्ये असलेल्या मायक्रो RNA ह्याच्याविषयी काल आपण बघितलं. याचं संशोधन करणाऱ्यांना काय काल मेडिकलमधील किंवा वैद्यकशास्त्रामधील नोबेल प्राइज मिळाल्याचं आपण पाहिलं. तर आज एक घोषणा झालेली, म्हणजे काल घोषणा झाली, आजच्या न्यूजपेपरमध्ये आले, ते म्हणजे होपफील्ड आणि जेफ्री हिंटन या दोघा जणांना मशीन लर्निंग या संदर्भात त्यांचं जे योगदान आहे. आता बघा, हे जग जे आहे ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा शब्द नवीन नाही राहिलेला. 4 वर्षापूर्वी तुम्ही हा शब्द काय भविष्यातलं कधीतरी तंत्रज्ञान म्हणून ऐकत असू, आपण सर्वच ऐकत असू. मात्र मागच्या 2 वर्षामध्ये 2022 मध्ये पहिल्यांदा ओपन AIने काय त्याची शक्यता दाखवून दिली आणि हळूहळू सगळ्यांनीच स्वतःचे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे टूल आणले. आणि त्याच्यामुळे कृत्रिम बुद्धिमत्ता आहे, जीव नसलेली बुद्धिमत्ता आहे ती, त्याच्याविषयी सगळीकडे बोलबाला सुरू झाला. तर हे जे काय बोलबाला वगैरे झालेला आहे सुरू, त्याचे पायोनियर आपण ज्याला म्हणू शकतो ते म्हणजे त्याचे जनक अशा प्रकारचे दोघं जण आहेत, जॉन होपफील्ड, हे बघा जॉन होपफील्ड आणि प्रोफेसर जेफ्री हिंटन. दोघा जणांचं नाव त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रवास खरं तर ॲलन ट्युरिंग पासून सुरू होतो. ॲलन ट्युरिंगनी आपल्याला पहिल्यांदा त्यांनी ज्यावेळेस संगणकाबद्दलची शक्यता सांगितली त्याच वेळेस त्यांनी काय आर्टिफिशियल इंटेलिजन्स अशा प्रकारची पण शक्यता सांगितली होती. मात्र मग मागचे 70 वर्ष हे संगणकाचं युग राहिलेलं आहे. आत्ता इथून पुढं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं युग ते असणार आहे. ठीक आहे, 2024चा नोबेल प्राइज इन फिजिक्स हॅज अवॉर्डेड जॉन होपफील्ड अँड जेफ्री हिंटन for foundational discoveries and invention that enable machine learning with artificial neuron network. आता हे लक्षात ठेवायचं, आपण दोघांविषयी बोलतोय. कोण आहेत? होपफील्ड आणि जेफ्री हिंटन. या दोघांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी महत्त्वाचे असणारे 2 शोधांवर काम केलंय, इन्व्हेन्शनवर काम केलंय. एक मशीन लर्निंग आणि दुसरा आहे आर्टिफिशियल न्यूरॉन नेटवर्क, आर्टिफिशियल न्यूरल नेटवर्क, ज्याला बघा सुरुवातीला ज्यावेळेस ते 1982च्या दरम्यान वगैरे आलं ना, त्याला होपफील्ड नेटवर्क पण म्हणायचे, कारण होपफील्डनं संशोधन लावलेलं आहे ना, त्यामुळे त्याला होपफील्ड नेटवर्क पण म्हटलं जायचं. व्हाईल मेनी एरियाज ऑफ रिसर्च हॅव युज्ड मशीन लर्निंग मॉडेल्स अँड आर्टिफिशियल न्यूरल नेटवर्क्स टू प्रोसेस डाटा, these terms have entered the household thanks to the explosion of the chat AI apps including ChatGPT. आता बघा, मशीन लर्निंग असेल किंवा मग आपण आर्टिफिशियल न्यूरल नेटवर्क याच्याविषयी बोलू, हे दोन्ही शब्द आता नवीन राहिलेले नाहीत. दोन्ही शब्द काय सगळ्या घराघरामध्ये पोहोचलेले. कशामुळे पोहोचले तर 2022-23 मध्ये ChatGPT हा जो सेगमेंट आहे त्याचा तो आला. कुणी आणला? हा ओपन AIने. ओपन AIच्या सॅम अल्टमन यांनी सुरुवात केली आणि तेव्हा एक AIचा किंवा कृत्रिम बुद्धिमत्ताचा स्फोट झाल्यासारखं झालंय, सगळीकडे वापर करतो.
म्हणजे UPSC करणारे विद्यार्थी कृत्रिम बुद्धिमत्तेचा एवढा वापर चालू आहे. आता आपण इथे गावखेड्यांमध्ये किंवा पुण्यासारख्या शहरामध्ये आहोत, जे काय हब नाही दिल्लीसारखं, दिल्लीमध्ये प्रचंड वापर चालू आहे त्याचा. ठीक आहे. सो मग त्याच्याबद्दल यावर्षी पण आपल्याला एथिक्समध्ये क्वेश्चन आल्याचं दिसतंय, कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा मुद्दा त्या ठिकाणी वादामध्येच आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता आहे, मानवाची बुद्धिमत्ता आहे, पण मानवाला असणारे इतर कंगोरे, इमोशनल कोशंट तो त्याला असू शकतो का? मानवाला ही साईड कळते एथिक्सची, योग्य आणि अयोग्य काय असलं पाहिजे, काय केलं पाहिजे. कितीही मोठा गुंडा असू, किती भयंकर बदमाश असू, तरी पण त्याच्या मनाला माहिती असतं काय योग्य आणि काय अयोग्य. एथिक्स मात्र कृत्रिम बुद्धिमत्तेला कळणार आहे का? नाही. मग अशा अनेक मुद्दे आपल्याला इथून पुढे अभ्यासावे लागणार आहेत. ठीक आहे. आणि यावर्षी पुन्हा चर्चेमध्ये आले, कारण AIला मिळालेलं किंवा AIच्या संशोधनासाठी मिळालेलं नोबेल फिजिक्समधलं प्राईज होपफिल्ड आणि जेफ्री हिंग्टन या दोघांना ते मिळालेलं आहे. बघा आपण बघूयात काय. दिस वर्क ऑफ दिस इयर्स लॉरेंट कन्सर्न्स द ओरिएंटल फाउंडेशन ऑफ मशीन that can learn without human teaching them and can use the knowledge to answer question. आता बघा, मशीन लर्निंग असं हे यंत्र आहे जे शिकू शकतं आणि मानवासारखे प्रश्नाचे उत्तर देऊ शकतं, त्यामुळे त्याला काय मशीन लर्निंग असं म्हणतात. ANN काय आहे तर मग आर्टिफिशियल न्यूरल नेटवर्क काय आहे. आर कलेक्शन्स ऑफ न्यूरॉन्स ऑर मोर ब्रॉडली नोड्स कॅपेबल ऑफ प्रोसेसिंग डाटा कनेक्टेड इन स्पेसिफिक वेज. A connection between two neurons allows information to flow between them. म्हणजे दोन न्यूरॉनमध्ये कनेक्शन जे असणार आहे त्या कनेक्शनमुळे काय इन्फॉर्मेशन फ्लो होणार आहे, दोघांमध्ये इन्फॉर्मेशनचा जो फ्लो चालू. बघा हे आता यालाच काय म्हणतोय आपण न्यूरल अँड आर्टिफिशियल न्यूरॉन्स. हे बघा हे सिनॅप्स असतं, दोन्हीच्या मध्ये जे असतं ते सिनॅप्स आणि टिंडॉन. हे काय करणार आहे तुम्हाला एका कडून दुसऱ्याकडे माहिती पाठवणार आहे. इन्फॉर्मेशनचा फ्लो ह्याच्यामुळे काय होणार आहे चालू होणार आहे. द ब्रेन्स न्यूरल नेटवर्क इज बिल्ड फ्रॉम लिव्हिंग सेल न्यूरॉन्स विथ ॲडव्हान्स इंटरनल मशिनरी. दे कॅन सेंड सिग्नल टू इच अदर. एकमेकांना काय सिग्नल पाठवू शकतात थ्रू सिनॅप्स. ठीक आहे. हे सिनॅप्स म्हटलं ना तुम्हाला जे टचमध्ये येतं ना, दोघांच्या टचमध्ये जे येतं त्याला सिनॅप्स असं म्हणतात. व्हेन लर्न थिंग्स द कनेक्शन बिटवीन सम न्यूरॉन्स गेट स्ट्रॉंगर व्हाईल अदर्स गेट वीकर. त्यावेळेस मग त्यांच्यामध्ये कनेक्शन होतं आणि शिकतात ते गोष्टी, त्यावेळेस त्यांचं काय कनेक्शन स्ट्रॉंगर होतं आणि इकडचं कनेक्शन वीकर होतं. सो तो एक त्याला अँगल आहे. Artificial neural networks are built from nodes that are coded with value. The nodes are connected to each other, and when the network is trained, the connections between nodes that are active at the same time get stronger, otherwise they get weaker. जेव्हा ॲक्टिव्ह असतात तेव्हा त्यांचं कनेक्शन काय स्ट्रॉंगर असतं, ज्यावेळेस ते ॲक्टिव्ह नसतात तेव्हा त्यांचं कनेक्शन वीकर असल्याचं दिसतं आपल्याला. हे बघा जॉन ए होपफिल्ड आणि जेफ्री हिंग्टन. नाव लक्षात ठेवायचं. होप हिंग्टन, होप हिंग्टन, होप हिंग्टन, होप हिंग्टन, होप हिंग्टन. कंबाईनसाठी येणाऱ्या महत्त्वाचं आहे. आता राज्यसेवेचा पेपर सेट झाला समजा, पुढच्या UPSCसाठी प्रिलिम्सला हा एक हॉट टॉपिक असणार आहे. मेन्सला तर प्रश्न विचारतायत. यावर्षी एथिक्सच्या पेपरमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या दृष्टीनं एथिकल प्रश्न कुठले रेज होतात याच्याविषयी प्रश्न विचारलेला आहे. पुन्हा तसा प्रश्न आपल्याला पाहायला मिळू शकतो. प्रोफेसर होपफिल्ड प्रिन्स्टन युनिव्हर्सिटीचे आहेत. इज क्रेडिटेड विथ डेव्हलपिंग द होपफिल्ड नेटवर्क, अ टाईप ऑफ रिकरंट न्यूरल नेटवर्क. तुम्हाला आत्ताच बोललो आता मी. इट्स न्यूरॉन लर्न्स अँड प्रोसेस इन्फॉर्मेशन बेस्ड ऑन हॅबियन लर्निंग, an idea in the neuropsychology that if one neuron repeatedly triggers a second, the connection between the two becomes stronger. बघा किती आपल्या रोजच्या जीवनातलं काय तत्वज्ञान सांगितलेलं आहे. हेबियन लर्निंग काय सांगतंय की एका न्यूरॉननी सारखं दुसऱ्याला जर ट्रिगर करत राहिलं तर त्या दोघांमधले कनेक्शन काय होणार आहेत स्ट्रॉंगर होणार आहेत. आपल्या मानवी संबंधामध्ये पण असंच असतं. एखादा जर दुसऱ्याबरोबर सारखा राहिला तर दोघातले संबंध काय होणार आहेत जास्त स्ट्रॉंगर होणार आहेत. हेबियन लर्निंग हे त्याला प्रिन्सिपल वापरलं जातं. लक्षात ठेवायचं हेबियन लर्निंग. ठीक आहे.
The rules of Hopfield network are based on the physics of a group of atoms, each producing its own small magnetic field. The processes of network performed to complete an incomplete pattern or to denote an image are the same ones that, by analogy, would reduce the total energy of the magnetic atom. आता यांचं काय म्हणणं आहे की हे जे काय प्रिन्सिपल काम करतं होपफिल्ड नेटवर्कचं ते ॲटमवर काम करतं. प्रत्येक ॲटमला स्वतःची काय स्मॉल अशा प्रकारची मॅग्नेटिक फील्ड आहे, चुंबकीय क्षेत्र आहे स्वतःचं, आणि ते जे काय ते जे चुंबकीय क्षेत्र आहे ते अशा प्रकारचं इतर ॲटमशी कनेक्ट होऊन स्वतःचं नेटवर्क तयार करणारे, ज्याला आपण न्यूरल नेटवर्क असं म्हणत असतो. ठीक आहे. सो खूप महत्त्वाचा शोध आहे बघा, नव्या जगाचा नवा शोध म्हणू शकतो आपण त्याला, आणि त्याला यावर्षीचं नोबेल पीस प्राइज मिळणं ही खूप मोठी गोष्ट आपल्याला, पीस प्राइज नाही, फिजिक्समधलं प्राइज मिळणं खूप मोठी गोष्ट, महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल आपण अधिकाधिक जाणून घेतलं पाहिजे. आता दुसरी एक गोष्ट झाली बघा, काल एक इंटरेस्टिंग घटना घडली, ती म्हणजे अप्पर स्टेज ऑफ रॉकेट रिटर्न्स टू अर्थ आफ्टर 7 years. इस्रोनी मला आठवतंय फेब्रुवारी 2017 मध्ये रॉकेट लॉन्च केलं होतं. त्या 2017 मध्ये पाठवलेल्या रॉकेटचं वैशिष्ट्य होतं तेव्हा कार्टोसॅट 2D असं त्याचं नाव होतं बघा, इथंच आहे कार्टोसॅट 2. आता ह्याचं वैशिष्ट्य असं होतं की एकाच वेळी 104 पेलोड्स पाठवले होते सोबत, आणि भारतामध्ये किंवा जगभरामध्ये तेव्हा एकाच वेळी 104 कधीच पाठवले गेले नव्हते. आता हा रेकॉर्ड मिळालेला आहे, 150 पर्यंत गेलेले आहेत, पण तेव्हा एकाच वेळी 104 रॉकेट सोबत पाठवणं खूप मोठी गोष्ट आपल्याला पाहायला मिळते, सॅटेलाइट पाठवणं. तेव्हा मात्र भारताने हे रेकॉर्ड केलेलं. आता काय झालं मग, ते आपण 2017ला कधी पाठवलंय, फेब्रुवारीमध्ये पाठवलंय. आत्ता ते 2024 मध्ये, म्हणजे किती वर्षांनी, 7 वर्षांनी पुन्हा पृथ्वीच्या कक्षेमध्ये रिटर्न आलेला आहे. त्याच्याविषयी इस्रोने काल माहिती दिली. द अपर स्टेज ऑफ द पोलार सॅटेलाइट लॉन्च व्हेकल C-37 असं पण म्हटलं जातं बघा त्याला, काय कार्टोसॅट 2 असं म्हणायचं, किंवा PSLV C-37 इथं लिहिलेलंच आहे. आणि प्रश्न विचारताना आपल्याला कार्टोसॅट 2D असं पण विचारलं जाऊ शकतं, किंवा मग डायरेक्ट काय तुम्हाला म्हणू शकतात PSLV 37 असं पण म्हणू शकतात. ते दोन्ही पण आपल्याला माहीत असलं पाहिजे. ऑक्टोबर 6ला ते रिएंटर केलंय. PSLV C-37 मिशन वॉज लॉन्च फ्रॉम श्रीहरिकोटा ऑन फेब्रुवारी 15. बघा 15 फेब्रुवारी 2017ला लॉन्च केलेला आहे कार्टोसॅट 2D, द मेन पेलोड अँड अनदर 103 सॅटेलाइट ॲज को पॅसेंजर. सगळ्यात मेन काय होतं याच्यामध्ये, कार्टोसॅट 2D होतं सर्वाधिक मेन, आणि प्लस इतर 103 होते. आणि सर्वाधिक कोणत्या देशाचे होते बघा, USA. 88 सॅटेलाइट काय आपल्याला, 88 नाही 96 सॅटेलाइट USA बघायला मिळतात. मग त्याच्यानंतर इस्रायलचा होता, अल्फरई कझाकिस्तानचा होता, PS नावाचा नेदरलँडचा होता, डिडो नावाचा स्वित्झर्लंडचा होता, आणि नाईल नावाचा UAEचा होता. म्हणजे जे आपली इस्रो कमर्शियल अंतरिक्षद्वारे करत असते, कमर्शियल रॉकेट लॉन्चिंग करत असते, त्याच्यामध्ये ही सर्वात मोठी मोहीम आपण बघू शकतो. त्यालाच आता पुढची त्याचीच बातमी, PSLV 37 रॉकेट्स रिएंटर अर्थचं ॲटमॉस्फिअर. कधी लॉन्च केलं होतं, फेब्रुवारी 2017, 15 फेब्रुवारी 2017 कार्टोसॅट 2D बरोबर. आणि त्याच्यानंतर इतर 103 होते. मग इथं पण तेच नावं दिलेत बघा. ठीक आहे. द स्पेस एजन्सी क्रिएटेड हिस्ट्री ॲज इट वॉज द फर्स्ट मिशन टू लॉन्च 104 सॅटेलाइट विथ अ सिंगल व्हेकल. एकाच प्रक्षेपकाने 104 सॅटेलाइट लॉन्च करणं ही त्यावेळेस रेकॉर्ड होतं, विक्रम होतो. त्यामुळे खूप महत्त्वाची गोष्ट ठरलेली. आफ्टर इंजेक्टिंग द सॅटेलाइट पॅसिवेशन, द अप्पर स्टेज ऑफ PS4 वॉज लेफ्ट अँड ऑर्बिट ऑफ अप्रॉक्सिमेटली, आता ते जाऊ द्या, इट वॉज रेग्युलरली ट्रॅक्ड बाय US स्पेस कमांड ॲज अन ऑब्जेक्ट विथ NORAD ID. इट्स ऑर्बिटल अल्टिट्यूड स्लोली डिकेड प्रायमरली ड्यू टू द ॲटमॉस्फेरिक ड्रॅग इफेक्ट, इस्रो सेड. आता त्याचं जे काय अल्टिट्यूडवर होतं, उंचीवर होतं, ती हळूहळू कमी होत गेली. कशामुळं,
ॲटमॉस्फेरिक ड्रॅग इफेक्ट या नावाचा एक परिणाम असतो. त्याच्यामुळं सिन्स सप्टेंबर इस्रो सिस्टीम फॉर सेफ अँड सस्टेनेबल स्पेस ऑपरेशन रेग्युलरली मॉनिटर्ड द ऑर्बिटल डिके ॲज पार्ट ऑफ द रेग्युलर ॲक्टिव्हिटीज अँड प्रेडिक्टेड री एंट्री इन टू द ॲटमॉस्फिअर इन द 1 ऑक्टोबर. म्हणजे इस्रोची जी मॉनिटरिंग सिस्टीम आहे त्या मॉनिटरिंग सिस्टीमला अंदाज आला होता की ॲटमॉस्फेरिक ड्रॅग इफेक्टमुळे हे सॅटेलाईट आता खाली येणार आहे, आणि तसंच झालं. त्या ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकमध्ये म्हणजे 6 ऑक्टोबरला खाली आल्याचं आपल्याला दिसतंय. ठीक आहे. सो हे खूप महत्त्वाची गोष्ट आपल्याला पाहायला मिळते, आणि एकदा प्रश्न याच्यावर येऊन पण गेलेला आहे. जेव्हा ते लॉन्च झालं होतं ना तेव्हा खूप मोठी घटना होती, खूप गाजलेलं. 104 सॅटेलाईट एका वेळी पाठवणं खूप मोठी गोष्ट आहे ना. आपण पहिलं सॅटेलाईट पाठवण्यासाठी सायकलवर टाकून नेलेलं आहे. 1975 सायकलवर टाकून लॉन्च करायला नेलेलं आहे. आता एकाच वेळी 104 पाठवले जातात. तो ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे त्या दृष्टीनं काय ही बातमी महत्त्वाची ठरते. आता डीप रूट्स फिजिक्स नोबेल प्राइज एक्नॉलॉजेस द डायव्हर्स फाउंडेशन ऑफ AI. हे बघा, AI च्याच शोधासाठी कारणीभूत ठरणारा जे काही शोध आहेत, जसं की आता ANN असेल किंवा मशीन लर्निंग असेल, त्याच्यातनंच आपल्याला AIचा उद्गम झाल्याचं दिसतंय. AIचा उद्गम झाल्याचं दिसतंय आपल्याला. त्याच्यासाठी नोबेल प्राइज मिळालं. पुन्हा त्याच्याविषयी बातमी आपण बघितली. परत बघूयात काय काय महत्त्वाचं आहे. 2024 नोबेल प्राइज फिजिक्स seems to suggest John J. Hopfield and Geoffrey Hinton have been honored for foundational discoveries and inventions that enable machine learning with artificial neural network. The foundation of ANN are rooted in various branches of science including statistical physics, neurobiology and cognitive psychology, artificial intelligence. आता हे जे काय आर्टिफिशियल न्यूरॉन नेटवर्क आहे समजा, हे काय फक्त कुठल्या एका ब्रांचमधनं आलेलं नाही आहे सायन्सच्या. म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला फिजिक्सचे काही प्रिन्सिपल वापरावे लागतात, न्यूरोबायोलॉजीचे काही प्रिन्सिपल वापरावे लागतात, कॉग्निटिव्ह सायकोलॉजीचे काही प्रिन्सिपल तुम्हाला माहिती असले पाहिजेत, आणि मग येतं आर्टिफिशियल इंटेलिजन्स. ठीक आहे. सो शोध आपल्याला फिजिक्सचा वाटतोय, सायन्सचा शोध वाटतोय, म्हणून काय फक्त सायन्सचीच एखादी ब्रांच त्याला जबाबदार आहे असं पण नाही. अनेक वेगवेगळ्या ब्रांचेसमधनं आपल्याला ते उगम झाल्याचं दिसतोय. नेटवर्क ऑफ न्यूरॉन्स डिझाईन टू ऑपरेट लाईक दोज इन अॅनिमल ब्रेन. 1982 होपफिल्ड, अ टावरिंग फिगर इन बायोलॉजिकल फिजिक्स, इंट्रोड्यूस an ANN called the Hopfield network. Each neuron in this network is connected to all the others, and the flow of and weight of the information are not preferential to one direction. The neurons can process some input using Hebbian learning. हेबियन लर्निंग म्हणजे सांगितलं तुम्हाला आत्ताच की एकदा जसं जसं न्यूरॉन तुमचे जास्तीत जास्त ट्रिगर करत राहतील तसं तसं तुमचा त्या न्यूरॉनमधला बॉन्ड काय होणार आहे, स्ट्रॉंग होत जाणार आहे. ठीक आहे. द नेटवर्क ॲज अ होल वॉज प्रोग्राम टू बी ॲनालॉगस टू अ ग्रुप ऑफ ॲटम्स विथ ईच सम मॅग्नेटिक एनर्जी. ठीक आहे. तर तेच आपलं रिपीट होतंय. मागाशी जसं बघितलं तसं इथं बघूयात काय आहे का. द ॲबिक्विटी ऑफ AI owes much to the robust theoretical foundation laid by this year's physics laureate and many others, driving on mathematical, physical, biological insight that few could have imagined would pave the way for AI. Herein lies a sting in the tail for India. Due to decades of low funding, inefficient governance, and inadequate attempt to reconcile the needs of the science with bureaucratic process, Blue Sky Research has often been a casualty of sudden and often transit both for consolidation reform, resources constraint. आता बऱ्याच वेळा बघा भारतामध्ये एवढे शोध लागले, म्हणजे जगामध्ये इतके शोध लागले, भारतामध्ये का लागत नाही, जगात इतके शोध लागले, भारतामध्ये का लागत नाही असं सांगितलं जातं बऱ्याच वेळा. त्याचे कारण काय आहेत हे बघा. लो फंडिंग सर्वात पहिलं कारण काय, भारतामध्ये गव्हर्नमेंटकडून किंवा प्रायव्हेट सेक्टरकडून रिसर्चसाठी फंडिंग अवेलेबल करून दिलं जात नाही. त्याच्यानंतर पुढचं कारण आहे इनएफिशियंट इनएफिशियंट गव्हर्नन्स. ठीक आहे. लो फंडिंग एक आहेच, पण जर फंडिंग असली तरी समजा आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारे त्याला काय ब्युरोक्रॅटिक नॉनसेन्समध्ये अडकवायचा प्रयत्न केला जातो. सो ते आपल्याला
प्रश्न दिसतोय. नंतर ब्लू स्काय रिसर्च म्हणजे कोणताही रिसर्च ज्याच्या आत्ताच्या आत्ता आपल्याला परिणाम दिसत नाहीत, समजा अशा कुठल्या रिसर्च बद्दल भारतामध्ये एक निगेटिव्हिटी, त्याचा काय उपयोग आहे? एवढी गरिबी आपल्या देशामध्ये, त्याचा काय उपयोग आहे? चंद्रावर चालले तुम्ही, एवढी गरिबी देशामध्ये, त्याचा काय उपयोग आहे? पण त्याच रॉकेट लॉन्चिंगमुळे तुम्ही न्यूज बघायला लागला, त्याच्यामुळेच तुमचं सॅटेलाईटचं आपलं TV नेटवर्क एवढं स्ट्रॉंग झालं, दूरसंचार नेटवर्क एवढं स्ट्रॉंग झालं, नेट जिथं कमेंट करतोय त्याच्यासाठी जे नेट लागतं ते तिथूनच आलेलं आहे. तेव्हा जर विचार केला असता एवढी गरिबी भारतामध्ये कशाला सॅटेलाईट पाठवायचे, तर आज तू अशी कमेंट करू शकला असता का? सो ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की एखादं संशोधन करताना आपल्याला त्याची लगेच आज तूप खाल्लं उद्या रूप येईल असं नसतं. त्याच्यामध्ये जेफ्री हिंग्टन होपफिल्ड 1972-70चे त्यांचे रिसर्च आहेत आणि आज कुठं लोकांच्या उपयोगाला यायला लागले. सायन्समध्ये तेच असतं, कारण एखादा रिसर्च चालू असेल, त्याचं प्रोडक्ट एखादं येईल, त्याचा यूज प्रत्यक्षात येण्यासाठी 50, 60, 70 वर्ष जावे लागतात. पण तेवढे पेशंट ज्यांच्याकडे असतात का, त्यांनाच त्याचं फळ पण भेटतं. काल आपण बघितलं की मेडिकल रिसर्चमध्ये मायक्रो RNA बद्दल संशोधन केलंय त्यांनी आणि त्यांना नोबेल मिळाला 2024ला. त्यांचं संशोधन 1993चं आहे. 31 वर्ष झाले, म्हणजे ते माणसं किती पेशंट राहिले असतील स्वतःच्या संशोधनाबद्दल. आज ना उद्या जगाला खात्री कळणार आहे की आपण जे संशोधन केलंय त्याचा काहीतरी उपयोग आहे आणि त्याचा आपल्याला परतावा भेटणार आहे. सो तो विश्वास असला पाहिजे. तसा विश्वास भारतीयांमध्ये भारताची इकोसिस्टीम पैदा करू शकलेलं नाही. आपली इकोसिस्टीम म्हणते IT मध्ये जा, मस्तपैकी 10-20 लाखाचं पॅकेज घे आणि घरी बस, घर गाडी बंगला, हम दो हमारे दो. आपल्याकडे त्याच्यासाठी प्रोत्साहन ना गव्हर्नमेंट लेवलला दिलं जातं, ना प्रायव्हेट लेवलला दिलं जातं, ना सोसायटी लेवलला दिलं जातं. समजा उद्या कोण जर म्हटलं 10वीतला मुलगा की मी मस्तपैकी एक डिझाईन बनवतोय किंवा काहीतरी ॲप बनवतोय आणि मला यावर्षी बोर्डाची परीक्षा देणं होणार नाही, चालेल का? असं फटके पडतील त्याला, फटके. गपचिप 10वी करायची, 12वी करायची, ग्रॅज्युएशन करायचं, नंतर संशोधन करायचं. म्हणजे जी उर्मी असते संशोधनाची ती सगळी निघून गेली. त्याच्यानंतर तू काय संशोधन कर, तेव्हा तो जॉब करावा लागतो. सो अनेक प्रॉब्लेम आपल्याला आपल्या इथं काय आहे, भारताचे जे काही रिसर्च इनोव्हेशन इकोसिस्टीम असेल त्याच्याबद्दल सांगता येऊ शकतात. ठीक आहे, चला पुढे बोलूयात. आता बघा, फ्रॉम सॉलिडॅरिटी टू स्यूड, इंडियाज शिफ्ट ऑन पॅलेस्टाईन. आता भारताचा पॅलेस्टाईनवरचा जो शिफ्ट आहे, म्हणजे आपण बघतो 1 वर्ष झालं पॅलेस्टाईनमध्ये भयंकर परिस्थिती आहे. भयंकर म्हणजे काय, तर जवळपास 42,000 लोक मेले गेले, तर रोज 9 मुलं मरत आहेत जवळपास. कित्येक जण त्या ठिकाणी त्यांचं बालपण सगळं होरपळून गेले. हॉस्पिटलमध्ये सगळं घर संपलेलं आहे, एकटा जिवंत आहे, जखमी आहे, पाय तुटलेला आहे, पायावर रॉकेटला पडलं, हे झालं ते झालं, असे कित्येक आपल्याला दुःखभऱ्या कहाण्या त्या ठिकाणी बघायला मिळतील. ते झालं. पण मग भारताची भूमिका त्याच्याबद्दल काय? इंडियाज पोझिशन ऑन पॅलेस्टाईन वन्स अ सिम्बॉल ऑफ इट्स अँटी कॉलोनियल इथोज. पूर्वी नेहरू असतील किंवा इंदिरा गांधी असतील यांच्या काळामध्ये आपली पॅलेस्टाईनवरची भूमिका ही सरळ सरळ मूल्यावर आधारित होती. काय मूल्य होते आपले? वसाहतवाद विरोधी लढा, स्वयंनिर्णयाचे तत्व, स्वयंनिर्णयाचे तत्व आणि वंशभेदाविरुद्ध लढा. या 3 मूल्यावर आधारित आपला पॅलेस्टाईन कॉजला सपोर्ट होता. आज तो सपोर्ट राहिलेला नाही. आज भारताची पॅलेस्टाईन बद्दलची आणि एकूणच वेस्ट एशिया बद्दलची पॉलिसीज बदललेली. 1991 नंतर तर खास त्याच्यामध्ये चेंजेस आलेले आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, त्याच्याविषयी ही चर्चा झालेली आहे. मग ते चेंजेस कशामुळे आलेत? भारताचे एकंदरीत फॉरेन पॉलिसीबद्दलचे चेंजेस आलेत आणि त्यातही खास करून जे मुस्लिम कंट्रीज असतील त्यांच्याबद्दलचे चेंजेस आपण पाहायला मिळतो. आता हे जे चेंजेस आलेत, 2014ला जे सरकार सत्तेमध्ये आलं ते सरकार स्वतःच्या एका चष्म्यातनं जगाकडे बघतं आणि त्याच्यामध्ये इस्रायल जास्त जवळचा वाटतो. पूर्वी नेहरू गांधी यांच्या काळामध्ये आपल्याला काय पॅलेस्टाईन जवळचा वाटायचा. पॅलेस्टाईन का जवळचा वाटायचा? तर आपण जसा लढा उभारला तसा पॅलेस्टाईनचा लढा आहे, वसाहतवाद विरोधी लढा आहे. इंग्लंडने तिथे बसून बाल्फोर घोषणापत्र काढलं आणि पॅलेस्टाईनच्या भूमीमध्ये इस्रायल देश आणून वसवला, याच्या विरोधी तो लढा होता.
ठीक आहे, हरकत नाही, त्यालाही मान्यता दिली, तरी स्वयंनिर्णयाचं तत्व पॅलेस्टाईन या राष्ट्राला पण मान्यता पाहिजे ना, त्याच्यासाठीचा तो लढा होता. जी काय पॅलेस्टाईन बरोबर वागणूक दिली जाते अमेरिका, इस्रायल आणि त्यांचे ते पिट्टू कॅनडा, ऑस्ट्रेलिया या देशांकडनं, हा त्यांच्या विरुद्धचा पण लढा होता. त्यांच्या वंशभेदांची जी वागणूक आहे त्याच्या विरुद्धचा लढा होता. तो लढा आता तसा राहिला नाही. त्याच्याकडे व्यावहारिक दृष्टिकोनातनं आणि एका बाजूला हिंदू नॅरेटिव्हमधनं पाहू लागले की पॅलेस्टाईनसाठीचा जो संघर्ष सुरू झाला आहे त्याच्यामध्ये हमाससारखे, हिजबुल्लासारखे, हौतीसारखे सशस्त्र बंडखोरांचे गट पुढे आले आणि जे इस्रायलला टार्गेट करू लागले. त्याच्यामुळे इस्रायलकडे बघताना पण असं बघितलं जातं की तो मुस्लिम दहशतवादाचा बळी आहे. जसे आपण आहोत, पाकिस्तानमधनं जो स्टेट स्पॉन्सर्ड दहशतवाद आपल्याला पाहायला मिळतोय, तशाच प्रकारचा स्टेट स्पॉन्सर्ड दहशतवाद इस्रायलला पण अनुभवायला मिळतोय. आणि इस्रायल त्यामुळे आपल्याला अधिक जवळचा वाटू लागला 2014च्या नंतर. 2014च्या नंतर इस्रायल आपल्याला नैसर्गिक मित्र वाटू लागला. आपल्या पंतप्रधानांच्या चक्रा वाढू लागल्या इस्रायलला. तिथं गेल्यानंतर कधी भारताचे पंतप्रधान गेले नाहीत. अशा प्रकारे त्यांनी काय 2017ला जाऊन थिओडर हेर्जल, फाउंडर ऑफ झिओनिझम, ज्यू धर्माचे संस्थापक म्हटलं जातं त्यांना, त्यांच्या समाधीवर तिथं जाऊन त्यांनी माथा टेकला. अशा अनेक, ती काय सांगण्यासारखी गोष्ट नाही मात्र, ठीक आहे, पण अशा अनेक आपल्याला शिफ्ट, कारण तुम्ही परदेशात गेल्यानंतर कुठं जाता, तुम्ही भारतामध्ये आल्यानंतर राजघाटवर जाता याचा अर्थ तुम्ही गांधींचा आदर करता. तुम्ही भारतामध्ये आल्यानंतर अयोध्येला जाता, वाराणसीला जाता याचा अर्थ तुमचं काहीतरी वेगळं आहे. भारतामध्ये आल्यानंतर अहमदाबाद, सुरतला जाता याचा अर्थ तुमचं वेगळं. सो आपण आपल्या कृतीमधनं कशाला जास्त महत्त्व देतो याच्यावरनं त्या देशांचं काय, कोणत्या दिशेनं आयडियोलॉजी चालली, फॉरेन पॉलिसी चालली हे आपण ओळखू शकतो. इथे आपल्याला तेच बघायला मिळतं की 1990 पर्यंत साधारणतः आपला हा जो लढा होता तो पॅलेस्टाईनशी सहानुभूती असणारा, पॅलेस्टाईनला सपोर्ट करणारं धोरण होतं आपलं पॅलेस्टाईनच्या लढ्याला. आता मात्र ते काय, इतके दिवस झाले भारताने फक्त शांतता हवी असं बोललेलं आहे ना. भारत त्याच्यामध्ये एक पाऊल पुढे जाऊन काय करायला तयार नाही, करायचंही नाही समजा, कारण इस्रायलला आपण, इस्रायलचे आणि भारताचे संबंध खूप जास्त वाढलेत. 2022-23ला बघितलं तर आपला 10 बिलियन एवढा व्यापार वाढलेला आहे. ठीक. द सेकंड फॅक्टर ड्रायव्हिंग इंडिया शिफ्ट टू ट्रान्झॅक्शनल फ्रॉम व्हॅल्यू बेस टू ट्रान्झॅक्शनल बेस. पहिलं काय आहे, आयडियोलॉजिकल, वैचारिक, त्या ठिकाणी वेगळेपणा आपल्याला जाणवतोय आधीच्या सरकारमध्ये आणि सध्या 2014 पासून असणाऱ्या सरकारमध्ये. आता दुसरा शिफ्ट कशामुळे झाला, ट्रान्झॅक्शनल डिप्लोमसी, व्यवहारात्मक राजनय आता सुरू झालेला आहे. गिव्ह अँड टेकचा राजनय, त्याच्यामध्ये व्हॅल्यूज असतील, तुमचे मूल्य असतील, तुमच्या ऐतिहासिक काही परंपरा असतील, स्टँड असतील, ह्याच्याबद्दल घेणं देणं नाही आहे. आपल्या सध्याचे जे इंटरेस्ट आहेत, स्ट्रॅटेजिक इंटरेस्ट, व्यापार इंटरेस्ट, हे जपण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि इस्रायल आपल्याला त्याच्यामध्ये काय फिट बसतोय. इस्रायल 2022-23 पासून आपलं 10 बिलियन पर्यंत व्यापार गेलेला आहे. जर तुम्ही स्ट्रॅटेजी बघितली दुसरी, तर त्या ठिकाणी डिफेन्समध्ये, ॲग्रिकल्चरमध्ये, टेक्नॉलॉजीमध्ये इस्रायल आपल्याला खूप महत्त्वाचा पार्टनर झालेला आहे. म्हणजे भारतीय सैन्याला जे नाईट गॉगल लागायचे ते पूर्वी इस्रायल पुरवायचा. आपल्याला जे काय सॅलिनेशनचे डिसॅलिनेशनचे प्रोजेक्ट आहेत, समुद्राच्या पाण्यापासून शुद्ध करून पाणी बनवायचं, पिण्यासारखं बनवायचं, ह्याच्यासाठी इस्रायल आपल्याला मदत करू शकतो. ॲग्रिकल्चरमध्ये, वाळवंटामध्ये इस्रायलने जी शेती केलेली त्याच्या संदर्भात त्यांचं जे संशोधन आहे ते आपल्याला खूप जास्त महत्त्वाचं ठरतं. म्हणून त्या अर्थाने इस्रायल एक स्ट्रॅटेजिक पार्टनर पण भारताला ठरतो, त्यामुळेही महत्त्वाचा आपल्याला दिसतोय. हाऊएव्हर दिस शिफ्ट टुवर्ड्स ट्रान्झॅक्शनल डिप्लोमसी इज नॉट युनिक टू इंडिया. ग्लोबली, बरं हे काय भारतामध्ये झालंय असं नाही, जगभरामध्येच असा शिफ्ट झालेला आहे. ज्यांनी घोड्यावर बसू बसू तलवारी चालवल्या पॅलेस्टाईनसाठी ते आज कुठे आहेत? तुम्हाला इजिप्त कुठं दिसतोय, तुम्हाला सौदी कुठं दिसतोय, UAE कुठं दिसतोय? हे देश कुठे आहेत? त्या लढाईमध्ये पाहायला पण दिसत नाहीत. इस्रायलला डोळे दाखवायला पण तयार नाहीत. एवढे हे देश काय शांत बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. काय एवढे शांत झालेत मग? कारण व्यवहारच बदललाय ना आता. पूर्वी एक त्याला आपलं कॉज आहे, आपला लढा आहे, सपोर्ट केला पाहिजे, आपला छोटा भाऊ आहे पॅलेस्टाईन म्हणजे, अशी भावना अरबांमध्ये, मुस्लिमांमध्ये होती.
ती भावना आता आपल्याला पाहायला मिळत नाही. आता इराण फक्त काय आहे, इस्रायलच्या मागे लागलेला आहे. त्यामुळे इराणला ऑक्टोपस असं म्हटलं जातं की जे ऑक्टोपसचे लेग म्हणजे हिजबुल्ला आहे, हौती आहे, त्यानंतर मग तुमचा हमास आहे, असे ते काय आपल्याला पाहायला मिळतं. त्याचं नेतृत्व पूर्वी सौदी किंवा इजिप्त करायचं, आता ते न करता इराण करतं इस्रायल विरोधी मोहिमेचं नेतृत्व. मग त्याच्यासाठी ते कुठले देश पाठिंबा देत नाहीत, तर अशा संघटना पाठिंबा देत आहेत. सो हा टॅक्टिकल शिफ्ट आपल्याला त्यामध्ये फॉरेन पॉलिसीमध्ये पाहायला मिळतोय. इंडियाज अप्रोच टू पॅलेस्टाईन रिफ्लेक्ट दिस ट्रेंड. अ न्यू गव्हर्नमेंट फोकसेस ऑन द अट्रॅक्टिंग इन्व्हेस्टमेंट फ्रॉम गल्फ अँड फॉरेन न्यू पार्टनरशिप. पॅलेस्टाईन इश्यू लॅकिंग इमिडिएट इकॉनॉमिक और स्ट्रॅटेजिक बेनिफिट. बघा आपल्याला जास्तीत जास्त प्रयत्न काय, हे ज्या गल्फ कंट्री आहेत, अरब कंट्रीज आहेत, यांच्याकडनं जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट भारतामध्ये अट्रॅक्ट करायची, त्यांच्याकडून जास्तीत जास्त ऑइल इम्पोर्ट करायचं. भारतीय लोक तिथं आहे डायस्पोरा, म्हणजे जर तुम्ही फक्त गल्फ कंट्रीज बघितलं, जवळपास 60 लाख भारतीय लोक तिथं राहायला आहेत. सो तो डायस्पोरा, त्याचे इंटरेस्ट सांभाळणं, या गोष्टींकडे भारताचं जास्त आणि कुठल्याही देशाचं त्याच्याकडेच लक्ष असणार आहे. त्यामुळे पॅलेस्टाईन इश्यू हा आपण काय म्हणू शकतो, साईड ट्रॅकवर गेलेला आहे. Ambitious and the great game. Finally, India's aspiration to emerge as a great power has also played a crucial role. While it is flirting to emerge as a broker in the Ukraine conflict, it is simultaneously abdicating its support for Palestine. आता भारताला एका बाजूला भारताचा उदय होताना दिसतो. लोक म्हणतात बघा मध्यस्थ, रशिया युक्रेन लढाईमध्ये मध्यस्थ व्हावंच लागणार आहे, कारण अमेरिका आणि युरोप त्याच्यामध्ये मध्यस्थ व्हायला तयार नाही. उरलं कोण, इंडिया आणि चायना रशियाच्या बाजूने, राहिला इंडियाच फक्त. त्यामुळे त्याच्यामध्ये काय नवल असण्यासारखं नाही आहे की भारत मध्यस्थी करतो. हां, मोठी गोष्ट आहे, ती मोठी गोष्ट आहे, कारण पाश्चिमात्य देशांनी पहिल्यांदा आपल्याला त्यांच्या बाजूला खेचायचा प्रयत्न केला होता. मात्र आपण आपला स्टँड क्लिअर ठेवला की आम्ही न्यूट्रल आहोत आणि रशियाशी व्यापार चालू ठेवला. आता बघा, द राइज ऑफ हिंदुत्वा, ट्रान्झॅक्शनल डिप्लोमसी, व्यवहारात्मक राजनय अँड इंडिया स्ट्रॅटेजिक ॲम्बिशन इन द कंटेक्स्ट ऑफ द चायना US रायव्हलरी हॅव ऑल कंट्रीब्युटेड टू द मार्जिनलायझेशन ऑफ पॅलेस्टाईन कॉज. या सगळ्या गोष्टीमुळे भारताची जी पॅलेस्टाईनबद्दलची भूमिका होती, ती भारताची भूमिका बाजूला पडलेली आहे. त्याला 3 कारणं इथं दिलेत. एक, हिंदुत्व, डिप्लोमसीमध्ये झालेला बदल, आणि तिसरं स्ट्रॅटेजिक रिलेशनला महत्त्व देणे. स्ट्रॅटेजिक रिलेशन, व्यापारी रिलेशन इस्रायल बरोबर जास्त आहेत, ते महत्त्वाचे आहेत. ट्रान्झॅक्शनल डिप्लोमसी म्हणजे काय, जिथं फायदा तिथं आपण, सो त्याला महत्त्व दिलं आहे. आणि राईज ऑफ हिंदुत्वाच्या नजरेतनं इस्रायल जास्त जवळचा दिसतो रादर दॅन पॅलेस्टाईन. त्यामुळे मग पॅलेस्टाईन ऐवजी इस्रायलकडे शिफ्ट होताना आपल्याला दिसतोय. सो हे जे बदल आपल्या फॉरेन पॉलिसीमध्ये झालेत, हे महत्त्वाचे पाहायला मिळतात. ठीक आहे. आता बघा, नॉटिंगहमशायर या नावाचं एक शहर आहे ब्रिटनमध्ये, आणि नॉटिंगहमशायर या ठिकाणी असणारा कोल प्लांट, हा कोल प्लांट ब्रिटनमधला शेवटचा प्लांट ठरलेला आहे, हा बंद केलेला आहे. आता हा बंद केला त्याच्यामुळे काय झालं, त्याच्यामुळे हे झालं की जे काय जगभरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, कोळशानेच क्रांती, औद्योगिक क्रांती जी काय सुरू झाली आणि पसरली, ती औद्योगिक क्रांती कोळशापासून आपल्याला बघायला मिळते. कारण कोळशावर यंत्र चालू लागले, वीज निर्मिती होऊ लागली, कोक तयार करू लागले त्याचं, ठीक आहे, लोह पोलाद निर्मितीसाठी वापरू लागले. त्यामुळे औद्योगिक क्रांतीचा मुख्य आधार त्या ठिकाणी काय, कोळसा हे राहिले, वाफेवर चालणारे यंत्र राहिलेले आहेत. आणि ते नॉटिंगहमशायर या ठिकाणी 1968ला सुरू झालेला प्लांट होता ब्रिटनमध्ये, तो बंद केला. मग त्याची एवढी न्यूज का झाली, तर एवढी न्यूज झाली हे महत्त्वाचं आहे त्याच्यासाठी की आता इथून पुढे जो शिफ्ट होत चालला आहे, थर्मल पॉवर प्लांट बंद होत जाणार आहेत, ते बंदच होत जाणार आहेत. जगभरामध्ये अनेक देशांनी तसं ठरवलेलं, युकेने तर शेवटचा प्लांट त्यांचा बंद करून टाकला. त्यामुळं आता त्याला कारण काय आहेत, तर त्याला खूप जास्त असे कारण आहेत. म्हणजे 2015ला जे पॅरिस परिषद झाली,
त्याच्यामध्येच ठरवलं होतं त्यांनी की 2025 मध्ये 0 कोल करायचं त्यांना. आता झालं 2024 आहे, नॉटिंगमशायरचा प्लांट बंद केला, इंग्लंडचं 0 कोल मिशन काय पूर्ण झालं असं म्हणू शकतो. आणि भारताने त्याला खास करून 0 फेज आउट हा शब्द वापरला होता. ज्यावेळेस हे ॲग्रीमेंट तयार करत होते त्यावेळेस भारत आणि चीन दोघांनी पण त्या ठिकाणी आर्ग्यू केलं की फेज आउट म्हणू नका, फेज डाऊन म्हणा. म्हणजे कोळशाचा वापर बंद करणे होणार नाही आमच्याच्याने शक्य. तुम्ही 1750 पासून कोळसा वापरत राहिलात, 300 वर्ष झालं तुम्ही कोळसा वापरायलात, तुम्ही सगळे तुमची डेव्हलपमेंट करून घेतली कोळशाच्या जीवावर. आणि जेव्हा आम्ही कोळसा वापरायचा सुरुवात केली, आम्हाला जेव्हा कोळशाची गरज आहे, तेव्हा तुम्हाला काय दिसायला लागले? प्रदूषण दिसायला लागले, क्लायमेट चेंज दिसायला लागला, वातावरण बदल दिसायला लागलाय. ये ना चलवे. चायनाने इंडियाने सांगितलं सरळ सरळ आम्ही कोळसा वापरणं बंद करणार नाही. त्यामुळे त्यातले शब्द बदला, फेजिंग डाऊन हा शब्द त्यामुळे केला. आणि काय, कोळसा वापर बंद करण्याऐवजी कोळशाचा वापर कमी करणे अशा प्रकारचे टार्गेट ठेवले. त्याच्यामध्ये आपल्याला मग आपण टार्गेट ठेवले 2070 हे आमच्यासाठी काय नेट झिरोचं वर्ष असणार आहे. ठीक आहे. आता हे बघा 2070 ठरवलंय अँड मीट हाफ इट्स एनर्जी नीड फ्रॉम रिन्युएबल. दुसरं टार्गेट काय की 2050 पर्यंत आपण आपलं जे काय ऊर्जाची मागणी, ती ऊर्जाची मागणी 50% ग्रीन एनर्जी पासून कंप्लीट करणार आहोत. ग्रीन किंवा क्लीन एनर्जी ज्याला आपण म्हणू शकतो, पुनर्नवीकरण ऊर्जा, ह्याच्यापासून आपण काय 50% आपला वापर असणार आहे असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे. क्युम्युलेटिव्ह एमिशन्स, इंडिया इज द 3rd लार्जेस्ट कार्बन एमिटर बिहाइंड द US. आता हे लक्षात ठेवा, असले आकडेवारी महत्त्वाची असते. आता कार्बन उत्सर्जनाच्या बाबतीमध्ये बघितलं तर कार्बन उत्सर्जनामध्ये जगात भारताचा एका बाजूला USA 1 नंबर आहे, चायना 2 नंबर आहे आणि भारत 3rd आहे. भारत कितवा आहे? 3rd आहे. सो कार्बन उत्सर्जन करण्यामध्ये, CO2 उत्सर्जन करण्यामध्ये जगात सर्वाधिक 3 देश कोणते? पहिला USA, दुसरा चायना, तिसरा भारत. महत्त्वाचं आहे, माहीत असलं पाहिजे. But India's population is over 20 times that of the UK. Moreover, India's per capita emission were 2 ton in 2023, less than half the global average 4.6 ton and third of the UK's average 5.5 ton. आता आपली पॉप्युलेशन एवढी जास्त आहे की प्रत्येकाने 1-1 टन उत्सर्जन केलं तरी ते सगळ्या देशां पहिल्या 5 मध्ये येत आहे. पण तुम्ही जगाचं ॲव्हरेज बघितलं तर जगाचं ॲव्हरेज किती? 4.6 टन आहे. युकेचं ॲव्हरेज बघितलं, युकेचं पर कॅपिटा 5.5 टन आहे आणि आपलं किती? 2 टन. म्हणजे कोणाही इतराच्या लोकसंख्येपेक्षा, कोणाही इतरांच्या पर कॅपिटापेक्षा आपलं कमीच आहे. आपली लोकसंख्या जास्त आहे म्हणून वाटतं इंडिया लार्जेस्ट आहे. लार्जेस्ट आपण नाही आणि आपण त्याचे प्रॉब्लेम पण नाही. प्रॉब्लेमचे रूट कॉज हे इंडस्ट्रियलाइज नेशन आहेत, ज्यांनी काय इंडस्ट्रियलायझेशनच्या धडाक्यामध्ये धडाधड कोळसे जे दिसेल ते जाळायला सुरुवात केली. ब्रिटन बिल्ड द अर्लिएस्ट स्टोन पब्लिक कोल फायर पॉवर प्लांट इन 1882 इन द हार्ट ऑफ द लंडन नियर फ्लीट स्ट्रीट. 1882ला त्यांनी पहिलं त्यांचं थर्मल पॉवर स्टेशन सुरू केलेलं आहे. आपण 1920ला सुरू केलं. बघा 40 वर्षाचा फरक आहे. आणि ते पण आपण नव्हतं, भारत सरकार किंवा ब्रिटिश भारत सरकार यांनी सुरू केलेलं नाही, निजामाने सुरू केलं होतं. निजाम एक वेगळीच पर्सनॅलिटी आपल्याला बघायला मिळतो. बिचाऱ्यांनी तिकडं रेल्वे नेटवर्क उभं करायला सुरुवात केली. थर्मल पॉवर प्लांट भारतातला पहिला सुरू केल्याचं दिसतंय. सो 1882ला लंडनमध्ये सुरू झालं. पॉवरिंग होम इंडस्ट्री अँड बिझनेस फॉर वेल ओव्हर हाफ सेंचुरी अंटिल 1960. कोल एम्प्लॉयमेंट पीकडे 1920, 12 मिलियन मायनर्स अँड 3000 माइन्स नेशन वाईड, अबाउट 100 स्मॉल कोल माइन. म्हणजे जवळपास 12 लाख लोक खाणीमध्ये काम करत होते आणि 3000 खाणी होत्या. सो बघा कशा प्रकारचं उत्खनन, किती जास्त उत्खनन रोज हे लोक करत असतील. UK मधली परिस्थिती ही आहे. 20व्या शतकामध्ये अकाउंटिंग 30% ऑफ द ग्लोबल एक्सपोर्ट इन 1913 कोल एक्सपोर्टमध्ये ब्रिटनचं. द UK पीक थर्मल पॉवर कंजप्शन वॉज 1950-60 when 90% of energy was generated by coal before
steadily shifting to natural gas, nuclear and more recently wind and solar. इंडियाज कोल स्टोरी. आता भारताच्या कोल स्टोरीबद्दल आपण काय सांगू शकतो, तर आपलं पहिल्यांदा सुरुवात झाली 1774 मध्ये राणीगंज या ठिकाणी. पहिली खाण, कोळसा खाण भारतातली पहिली कोणती, असा प्रश्न विचारला जाऊ शकतो ऑब्जेक्टिव्ह मध्ये. राणीगंज 1774 वेस्ट बेंगाल ही भारतातली पहिली कोळसा खाण होती. हिस्टोरिकल CO2 emission matter and led to large scale coal extraction from India's eastern and central state, जसं की झारखंड आहे, ओडिसा आहे, मध्य प्रदेश आहे, छत्तीसगड आहे, वेस्ट बेंगाल आहे. याच्यामधनं आपल्याला काय प्रचंड प्रमाणामध्ये दगडी कोळशाचा उत्खनन केल्याचं दिसतं. आणि इंडियाज फर्स्ट कोल पॉवर प्लांट वॉज हुसेन सागर थर्मल पॉवर स्टेशन, इस्टॅब्लिश्ड इन 1920 निजामाबाद. निजामाने सुरुवात केलेली. हैदराबाद आणि सिकंदराबाद ह्या दोन ट्विन सिटी ज्या आहेत ना, त्यांना वीज पुरवठा व्हावा म्हणून निजामाने 1920ला या थर्मल पॉवर स्टेशनची सुरुवात केली, जे भारतातलं पहिलं कोळशावर आधारित थर्मल पॉवर स्टेशन आपल्याला पाहायला मिळतं. इंडिया इज एट टू रीच इट्स पीक. आता भारताने मग लगेच बंद करायला पाहिजे का नाही, आपण अजून त्याच्या पीक असतं, शिखर असतं कोळसा वापरण्याचं, त्या शिखरापर्यंतच पोहोचलो नाही. आजपर्यंत आपल्याला कोळसा इम्पोर्ट करायची गरज नाही. म्यानमार, श्रीलंका यांना कोळसा विकत होतो, आपण एक्सपोर्ट करत होतो. पण अशी परिस्थिती आज आलेली आहे की कोळसा भारताला इम्पोर्ट करावा लागतोय. त्यामुळे अजून भारताचे कोळशाची जी काही डिमांड आहे ती डोमेस्टिकली पूर्ण होऊ शकत नाही, इम्पोर्ट करून करावी लागते. आणि आपण आपल्या त्या वापराच्या पीकवर पण पोहोचलेलो नाही. 2030-35च्या मध्ये कधीतरी आपण कोळसा वापराच्या पीकवर पोहोचू. त्याच्यानंतर हळूहळू काय फेजिंग आउट किंवा फेजिंग डाऊन ही प्रोसेस सुरू होऊ शकते. बघा 70% ऑफ एनर्जी आउटपुट इज करंटली फ्रॉम कोल अकाउंटिंग 218 गिगावॅट. इट इज मोर दॅन 350 ऑपरेशनल माइंड. अबाउट 120 वन्स हॅव बीन प्लॅन्ड. अ स्टडी ऑफ द ग्लोबल एनर्जी. आता 218 इन्स्टॉल कॅपॅसिटी आहे जी आपली, त्याच्या 70% जवळपास कुठून येतं आपल्याला वीज निर्मिती, कोल प्लांटमधनं पाहायला मिळते. भारतामध्ये 3,40,000 कामगार आहेत. दिस इज लाईकली अन अंडर एस्टिमेशन, कारण बरेच त्या ठिकाणी बघायला म्हणजे रेकॉर्ड नसतं, काही त्यांची नोंदणी नसते, रेग्युलर नसतात. ब्रिटन्स पर कॅपिटा एनर्जी कन्झम्पशन वॉज ऑलमोस्ट 3 times इंडिया इन 2022. दिस इज डिस्पाइट रशिया युक्रेन वॉर इंड्यूस एनर्जी ऑस्टेरिटी अँड इवन ॲज द वर्ल्ड वॉज टिल अँड द एंड ऑफ द कोविड पॅन्डेमिक. आता जर 2022ची आकडेवारी बघितली आपल्याला आणि ब्रिटनच्या पर कॅपिटा वीज कन्झम्पशन किती आहे प्रत्येक व्यक्तीचं हे बघितलं तर भारताच्या तिप्पट आहे. MPSCने एकदा प्रश्न पण विचारलेला आहे, एखादा देश चांगला प्रगत आहे हे कशावरनं ओळखायचं, कशावरनं ओळखायचं, तर त्याचं पर कॅपिटा वीज वापर किती त्याच्यावरनं ओळखायचं, त्या राष्ट्राचा, त्या राज्याचा, त्या शहराचा. तू म्हणाल ह्याचा काय संबंध, एक लाईट पुरेसा झाला, तसं नसतं. लाईट असते, लॅपटॉप असते, यंत्र असतात, AC असतो, ह्याच्यावरनं तुम्ही किती प्रगत आहे ते कळतं. आणि UKचा वापर पर कॅपिटा भारतापेक्षा तिप्पट आहे, त्याच्यावरनं त्यांची काय डेव्हलपमेंटची स्टेज आपल्या लक्षात येऊ शकते. हॅव्हिंग मेड द केस दॅट अ डायरेक्ट कंपॅरिझन ऑन कोल फेज आउट बिटवीन 2 countries cannot be made, there are lessons. There are lessons that could learn from the UK transaction, particularly in the past decade, and also ensured it does not make the mistake Britain made in 80 and 90. ठीक आहे. आता काय लेसन आहेत बघा, त्यांनी 2025 सांगितले. 5th ऑफ इट्स एनर्जी नीड्स त्यांनी कमी केल्यात, हॉलिस्टिक ट्रान्झॅक्शन केलेलं आहे. वर्क फोर्स ऑफ द सेक्टर बट ऑल्सो द रिजन कम्युनिटीज दॅट डिपेंड ऑन इट. रिट्रेनिंग प्रोग्राम फोकस ऑन सेक्टर दॅट रिक्वायर्ड स्किल्स सिमिलर टू दोज. आता त्यांनी कोळसा खाणी कमी करणार हे सांगितलं, बरं कमी केला, त्यांच्या कामगारांचं काय, त्यांना दुसरी ट्रेनिंग द्यायला सुरुवात केली. ज्या ठिकाणी सिमिलर स्किल्स रिक्वायर्ड असतील तिथले जे डिपेंडेंट हे असतात, समजा ट्रान्सपोर्ट सारखे उद्योग असतात डिपेंडंट, त्या ठिकाणी आजूबाजूला मेस असतात, ठीक आहे, रेस्टॉरंट असतात, लॉज असतात, हे डिपेंड असणारे उद्योग त्यांना पण त्या ठिकाणी दुसऱ्या पर्यायी सोर्स उपलब्ध करून देऊ लागले. सो हे ट्रान्झॅक्शन करणं काय सोपं नाही. एखाद्या क्षेत्रामध्ये 12 लाख लोक काम करत असतील, त्या क्षेत्र अचानक बंद करायचं म्हणजे ते 12-5 60 लाख लोकांचं तुम्ही काय
ताट ओढून खाताय. प्रत्येक माणसावर जवळपास 4-5 माणसं आपण डिपेंड, एक फॅमिली म्हणजे त्याच्यात 4-5 माणसं असतात, एवढं जर पकडलं तर. ठीक आहे. सो एंड ऑफ द इरा UK टू शट इट्स लास्ट कोल फायर्ड पॉवर प्लांट नॉटिंगमशायर आपण आता चर्चा केलेली. ठीक आहे. सो अशा प्रकारे आपण आज इथेच थांबतोय. अजून काही 2-3 बातम्या राहिलेल्या आहेत पण त्या आपण उद्याच्या लेक्चरमध्ये घेऊयात. इथे आता एक दुसरं लेक्चर होणार आहे. ठीक आहे. धन्यवाद.